ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपीशा गोपिका कान्ता राधा कान्ता नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा. प्रप्रथम जावनो आव मिगेले गुरु महाराजांगेले चरणारविंदाक साष्टांग नमस्कार करून तांगेले आशीर्वाद मागून घेतस. तशीची इस्कॉन संस्थापकाचार्य एसी भक्तिवेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद हंगेला चरणारविंदाक साष्टांग नमस्कार करून तांगेले आशीर्वाद मागून घेतस. तशीची अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले चरणारविंदाक कोटि कोटि नमस्कार करून आजी मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन आशिल्ले ते सत्संग आमका ईशोपनिषद अंतुले मंत्र नंबर 1 मुखांतर मेळतस. मंत्र एक आम्ही आज कसं म्हणू विशेष जाऊन पळोया डिटेल्ड जाऊन. मंगळाचरण पैरी केलेलंच राधाकुंड प्रभुजीन. आजी मंत्र 1 आम एक पण सांगता मागिरी तुमगेलकरन सांगयता. इस्कॉनाचे कशी रीती तशी वच्ची आमची. ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीता मा गृधा कस्य स्विद्धनम्. आम संगिलवरी तुम्ही गरले बैसोनु संग्यंती. ईशा Isha by the Lord. Avasyam controlled. Idam this. Sarvam all. Yat kincha whatever. Jagatyam within the universe. Jagat all that is animate or inanimate. Tena by him. Tyaktena set apart kota. Gunjita you should accept. Ma do not. Gridha endeavor to gain. Kasya swit of anyone else. Dhanam wealth. आज ट्रान्सलेशन प्रभुपादान कश केला की ते हांव वाचता. इत म्हळ्यार ते खाली ऐकल्यार पुरो प्रभुपादाले ऑल ग्लोरीज टू प्रभुपाद. इते म्हळ्यार तांगेले ते
कृपा खंडितच ऐकायला जनावेरी येऊन 99% म्हणून येता अतिशयोक्ती ना अंतू काम जत्ता त्यांनी येऊन आमच्या हृदय अंतू उजवाड दित्तांती वरलेल पूरा काम अपपी जत्ता. Translation: everything animate or inanimate that is within the universe is controlled and owned by the Lord. One should therefore accept only those things necessary for himself, which are set aside as his quota. And one should not accept other things, knowing well to whom they belong. अंतू प्रभुपादन सांगला कसं म्हणल्यारी प्रत्येक ॲनिमेट और इनॅनिमेट म्हणल्यारी चर नाजलरी अचर चुलचे नाजलरी तई चोलो जायनतील स्थिर नाजलरी जंगम स्थावर ये कसं सकड ये ब्रह्मांड अंत असं की ते सकड नियंत्रक तक सकडाक नियंत्रण करचे आणि ते सकड दावाल काही ते देखून प्रत्येकने तंतंका कसं नमुने कोटा तंतंक कसं वंटो दावान दही कोर्ण कृपी कोरून दिला की ते आपणेले म्हणून ते कोणाल ते म्हणून मना करून घेऊन ते ऍक्सेप्ट करका आणि इतर वस्तू विंगड जनाल वस्तू ते स्वीकार करून वन शुड नॉट ऍक्सेप्ट अदर थिंग्स म्हणंगा बरेला. तदनंतर प्रभुपादान परपट दिला त्या परपट साधारण 7 ते 8 पेजेस आम्ही कितल्या समय अवकाश कितल्या आम्ही पळया हंगा परपटांतू प्रभुपाद सुरवेरी वेदाक होगळसितस वेदाचे महिम सांगतस कसं म्हणारी वेद शब्द तजे मूल शब्द वेदाचे संस्कृतांतू सुमार अर्थ सांगत काही जल्लरी फायनली एंडंतू त्याचे अर्थ कसं म्हणारी वेद म्हणारी नॉलेज प्रभुपाद सांगतस इत्याक म्हणारी वेद दावान दिलेले एक मॅन्युअल काही हे जगत सृष्टी करताना आम्ही कशी बिहेव करका आम्ही कशी अंगा चोलो का म्हणून सांगून आम्ही मना करून घेवचेक एक पुस्तक मॅन्युअल आम्ही उदाहरण का कंचे एक मोटर बाईक की मिक्सर की कसले एक वस्तू घेताना ताजोट एक मॅन्युअल येता इत्याक ते वाजून पळो का ते 1 HB ताजे काय चढ वेट तांतू घालून नारला कुडको ते वाटता म्हणून सांगून सगळ्याची बोळी काणू गल्लेर जातवे ओडे कुडको ना ते कांतून चंद करून घालका मागीर मात्र मसाल जाता हे सकड कळ नतिले आम्ही ओटराशी गल्लेरी ते हल्लेल दिवसूची वाईट जाता नाश जाता ते प्रकार आम्ही हे लोकांतू हे जगतांतू कशी आम्ही दावाल ओटूची विथ हार्मोनी म्हणतात ती स्वारस्यारी कशी चंदायर आमगेले जीवन आम्ही चलोसीत आमगेले जीवनशैली कोरका म्हणून आमका मना वच्चाक दावान दिल्लेले एक मॅन्युअल म्हणून सांगतात ती वेद हे दावान प्रथम जावन ब्रह्माक दिल्लेल कय हे दावान बरयलेल देखून या मॅन्युअल अंतू कसले मिस्टेक ना इत्याक म्हळ्यारी मनुष्यान केलेले खंयचे वस्तांतू मिस्टेक खंडीत असता इत्याक म्हळ्यारी मनुष्यांक 4 नमुने डिफेक्ट खंडित जावनच काही खंयचे एक असची हे 4 डिफेक्ट नातील मनुष्य ना म्हणून सांगता शास्त्र एक कसं म्हळ्यारी मनुष्य केदनाई एक
माय रस्त कहतो ही सब्जेक्ट टू इल्यूशन म्हणल्यारी केदनाय माय ಅಂತ असता उदाहरणेक जावनो एक भ्रम म्हणल्यारी उदाहरणेक आम्ही कसले एक सांगल्यारी तंतू चूकी ना म्हण सांगू जायना इतेक म्हणल्यारी उदाहरणेक आम्ही एक चॉकलेट खावन एक साखर घालेल दूध पिल्लेरी आमक ते साखर पावना अशी दिसता साखर घालावे दुधांतू नामू इतेक म्हणल्यार सुरवेर आम्ही चॉकलेट केला तशीची एक चॉकलेट खावन एक ऑरेंज की ऍपल की केल्यारी चप्पे काय चांगना हाव नासू म्हणता आम्ही इतक आम्ही सुरवेरी गोडशी विंगड रीतीरी खावनास ते देखून या जिब्बे विषयांत मात्र न्ही विंगड सुमार दोळे विषयां जाल्यार पळय तुम्ही एक ग्लासा उदकांतू एक कड्डी जो घाल्ल्यारी ते वांकडी दिसता आमका बद वांकडी आसवा त्या कड्डी ना स्पून जो घाल्ल्यारी अशी सकड आम्ही आमगेले भ्रमे आमका दोळे तुलेना कान्नान तुलेना जिब्बेन तुलेना पुरा अनुभव करपा जाता ते देखून अनेक असं म्हणल्यारी आमगेले सेन्सस इम्परफेक्ट म्हणल्यारी आमका प्रत्येक 100% ताका कॅपॅसिटी ना उदाहरणाक आमका कितकी दूर जावचे शब्द ता ऐकू येत तदनंतर एक इतले किलो हर्ट्ज ऐकू येत तदनंतर 20 नंतर ऐकूच्या जायना आमगेल त्या कान्नाक शक्ती ना दोळे काही तशीची कितली ताय पळयत एक चंद्राक इतली सान पिन प्रिक्स शे पळयत आमका दिसता सूर्य नक्षत्र पुरा जाल्यार तितले सानवे नक्षत्र नाही तशीची आमगेल दोळो कानो प्रत्येक सेन्ससाक अवयवाक इंद्रियाक इम्परफेक्शन आस दे आर नॉट परफेक्ट मागीर आम्ही मनुष्य म्हळ्या नंतर वी आर कसले born to commit mistakes आम्ही केदनाय मिस्टेक्स करता ती उदाहरणेक प्रभुपाद लीलामृतान सांगला त्यांनी महात्मा गांधीजी त्यांनी लेटर बरयलेल काही इतक म्हळ्यार तुम्ही गेले फ्रेंड आणि एक सिन्सियर फ्रेंड जावन तुका मिगेल गुर्तु ना जाल्यार म्हाका तुगेल गोत्तस हांव एक सिन्सियर फ्रेंड जावन हांव तुका तुगेल ड्युटी कसो म्हण सांगनी जाल्यार हांव तुगेले एक फ्रेंडशिप करता म्हणून सांगू जायना ते देखून हांव तुका सांगतस हांव तुका प्रीती करता म्हणून सांगू जायना हांव ते देखून तुका सांगतस कसं म्हळ्यार प्रभुपाद लेटर पळयन ती I tell you as a sincere friend that you must immediately retire from active politics if you do not desire to die an inglorious death. ते देखून हांव एक सिन्सियर फ्रेंड जावन आशिल्ले देखून तुका तुगेल ड्युटी कसो म्हणून तुका सांगतस as a sincere friend I must not deviate from my duty towards a friend like your good self. म्हणून प्रभुपादान महात्मा गांधीजीक जीश मारचे पुढे सांगला पळय तू हे पॉलिटिक्स कोण भायर यो म्हणून तशी जाल्यार ऐकनीन त्यांनी ते प्रकार एक दुरंती जावन आशिल्ले एक अंती जाल्ले तांगेले मागीर चारी डिफेक्ट कसो म्हळ्यार ही हॅज अ प्रोपेन्सिटी टू चीट अदर्स ते देखून मनुष्याक कसले एक कितले म्हळ्यार दुसरे एक चीट करची प्रोपेन्सिटी असता उदाहरणाक चंद्रलोकांतू मनुष्यान लँड केले म्हणून सांगताना आमगेले डिवोटीसान पुरा प्रभुपादाला निमगेल काही प्रभुपाद डिड दे एक्चुअली लँड ऑन मून म्हण निमगेल काही आणि प्रभुपादान सांगेल उत्तर कसं म्हळ्यार नो दे कॅनॉट गो व्हॉट इज द क्वेश्चन ऑफ लँडिंग ताजी लागीं थंय वच्चो सादी ना तांकां इत्याक म्हळ्यार मून 160 कसले लाख मैल्स चंद्राक
वैरी चंद्रूची 930 lakhs miles मूना कई वैरी कई मून 16 lakhs miles अर्था कई वैरी मूना कई वैरी चंद्रु नहीं मैं वही मून 16 lakh miles अर्था कई वैरी आणि मूना कई वैरी सन्न नहीं सन्न मूना कई वैरी सन्ना कई वैरी मून ते देखो नो मून आवच का मुंजलरी 930 lakhs miles ट्रॅव्हल करका जाता ते देखो नो तंका खाली 4 दिवसांना ताजी लग्गी वच्ची सोडी त्यांनी समज एक मूना एक्सकर्शन करका मुंजलरी 7.5 months तंका जाव का म्हणून प्रभुपादन ತಂಗೆಲೆ ಹೊನಲುಲು ಕಾನ್ವರ್ಸೇಷನ್ ಅಂತೂ ಭುವನೇಶ್ವರ ಕಾನ್ವರ್ಸೇಷನ್ ಅಂತೂ ರೂಮ್ ಕಾನ್ವರ್ಸೇಷನ್ ಅಂತೂ संगिलस देखो ये 4 डिफेक्ट ही नक्तिल्दे परमात्मा मात्र ते साक्षात भगवंतान ते ब्रह्माक संगिले भागवतांतु संगला जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्च अर्थेष विज्ञस्वराट् तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुख्यन्ति यत् सूरयः ते ब्रह्माक ते भगवंतान ज्ञान दिलेले ये वेदाचे ते ब्रह्माल मुखांतर मगिरी ते परंपर जाऊन तोगु तोगु आईले आता ये तसल वेदाचे अंतु चारी विभागस संहितस संहित मळरी पौराणिक जाऊन शिले मंत्र स्तुती प्रार्थने पुरा मग्गिरी ब्राह्मण म्हणसते ब्राह्मण मळरी सबसेट कंचे वेदाचे मगिरी अरण्यकास म्हणस त्या अरण्यकास मळरी that which should be told in forest रन्नान सांगचे मगिरी उपनिषद उपनिषद मळरी उप मळरी प्रभुपादान सांगला लग्गी लग्गी नी मळरी तोग्गु शब्द मळरी बेसोनो लग्गी गुरु लग्गी बेसोनो कसं ऐकूच की ते उपनिषद म्हणून सांगतात थई एक पंता प्रभुपादा लगी एक निमगैत काही आमके उपनिषद पुरा अगत्यस्वे प्रभुपाद म्हणून निमगैत आके त्यांना प्रभुपाद सांगता वै खंडित अगत्यसे इथे मळरी हे वेदांतो 108 उपनिषद असकै त्या पूरा सगळे वेदाचे एसेन्स म्हणला प्रभुपादन तंतुई ते 108 उपनिषदांतो इम्पॉर्टंट इक्र उपनिषद ते सकड ईशोपनिषद केनोपनिषद मागिरे खटोपनिषद मुंडक उपनिषद मांडुक्य उपनिषद तैतरीय उपनिषद ऐतरीय उपनिषद चांदोग्य उपनिषद बृहद अरण्यका उपनिषद श्वेताश्वतर उपनिषद प्रश्नोपत उपनिषद अशी इक्र उपनिषद ते इक्र उपनिषद ये 108 उपनिषदाचे डिस्टिल्ड एसेन्स काही उपनिषद म्हणल्यारी वेदाचे एसेन्स ते एसेन्साचे अपास डिस्टिल्ड एसेन्स प्रभुपादन सांगला ये 18 वर्ष काही ईशोपनिषद ते 18 वर्षांतो सगळेची कसं सांगला म्हळ्यारी ताजे मुख्य जावन आशिल्ले अंडरलाईंग करंट कसं म्हळ्यारी ईशाल विषयो ईश म्हळ्यारी ईश्वरो ईश्वराले विषय सांगला ईश्वर कोण आता या ईशोपनिषदांतो मंगळाचरण तुम्ही पुढल्या पंत ऐकला ते देखून आणि अंतु कसं सकड सांगला म्हळ्यारी ईशोपनिषदांतो कशी ईश्वराला ಒಟ್ಟು आम्ही स्वारस्य जाऊन वंचुका लिव्ह इन हार्मनी विथ ईश्वर मगिरी कशी तर ईश्वराक आम्ही एक आध्यात्मिक विजन आणतो आम्ही कशी मना कोर घेऊयात
मागीर right and wrong vidya to understand this Ishvara. Magiri right and wrong upasana in worshipping this Ishvara. Magiri kaderi स्तुती कशी करचे ईश्वराका म्हणून हे सगळं आमकां ईशोपनिषदांत मनावता. आत्ता आमी एकाचे मंत्रांत आसा. एका मंत्रांत आज आमी आयकुची आयले ते मंत्र कसं म्हणल्यार कशी ईश्वराला ಒಟ್ಟು आमी वेल बिहेव करून हे सृष्टींतू ताण केलेले सृष्टींतू आमी कशी आमी वांचू येता म्हणून आमगेली जीवनशैली कशी आसूं का म्हणून आमी आयचे मंत्रांतल्यान शिकयत. कसं म्हणल्यार आयचे मंत्रांत ईश्वराले विषय इत्याक म्हणल्यार आमी अंतकून एक मेसेज पावता संती हाउ टू लिव इन हार्मनी अंतू सुरवेरचे भाग ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत ईशावास्यमिदं सर्वं हे सगळेची सृष्टींतू ईशा ईशा म्हळ्यार ईश्वरो आवास्य करता म्हळ्यार तोरपता तोरपची देखून हे सगळेची जगतू तागेले आणि तागेले कंट्रोलर आस तागेले नियंत्रणांत आस म्हणून आमी मना करून घेवका. फुडले वारो आमगेले मंगलाचरणेंत आमी पळयला पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमेवावशिष्यते म्हणून आमी आयकलेले आसा. ते देखून हे खंयचीय मिस्टेक आमी आतां सांगिल्ले आयकलेले पुरा दावाक लगावना आनी कितले कसलेय तो हांगा तागेले सृश्टींत कसलेय नमुने एक रूल हाडो ताका हे ना बाधक ना ते हे मी चारीचे भगवद्गीता 4 अध्यायांतू पळयला 14 श्लोकांतू नमां कर्माणि लिंपन्ति नमे कर्म फले स्पृहा इति मां यो विजानाति कर्मभिर्न स बध्यते. कसले कर्म आमका मक्क लगावना म्हूण दावान सांगला खंयचे आशीना म्हाका कोण कसं केले रे म्हाका ते लगावना म्हणून भगवद्गीतेंतू दावान सांगिल्लें आसा. ते प्रकार हांगा आमी एक मना करून घेवका. कसं म्हणल्यार हांगा प्रोप्रायटरशिप जगताचे ओनरशिप दावाक जनरली कसं म्हणल्यार या प्रोप्रायटरशिपाचे एक आयडिया केन्नाय कॉन्सेप्ट सगळ्याक अट्रॅक्ट जाता. म्हळ्यार कसं जाल्यार आमी ते कोणाले ना जाल्यार खंयची कितली की खाल हितला येदूर आमी ओडोड बोर्ड पळयला दिस लँड बिलोंग्स टू मनेलकर दिस लँड बिलोंग्स टू टाटा. तशी प्रत्येकाक एक एक प्रोप्रायटरशिप ते कॉन्सेप्ट भयंकर अट्रॅक्टेड कॉन्सेप्ट ते जनाक. आता नेक्स्ट कसं सांगता म्हळ्यार प्रभुपाद 3 आणि 4 पॅराग्राफांतू कशी तागेले प्रोप्रायटरशिप प्रत्येकांतू आस म्हणून अक्का क्रॉस रेफरन्स जावन प्रभुपाद 7 अध्यायांतू 4 आणि 5 श्लोकांतू दिता. ते सांगता प्रभुपाद देव सांगता भूमिरापो नलो वायु खम्मनो बुद्धिरेव च अहंकार इति यमे भिन्ना प्रकृतिरष्टदा अपरेयमितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूता महाबाहो येदं धार्यते जगत म्हणून सांगता. प्रत्येक पुराय दवाले शक्ती विभूती देव सांगता हे प्रत्येक एनर्जेटिकाक बिलोंग जाता. मिगेले स्पीच हे मिगेले एनर्जी हांव उलोवचे जावक जाल्यार म्हाका ऑड करून लयत जावक जाल्यार म्हाका हे सान कोरया ते शब्द हे मिगेले शक्ती
जाल्यारी आमगेल शक्ती आणि दावाल शक्ती तो व्यत्यास तेक म्हळ्यार आमगेल शक्ती माईक शक्ती उदाहरणाक एक रायाले किंगडम आणतो आम्ही राबता म्हण जाल्यार ते घर जागो पुरो आमगेले म्हण सांगेत जाल्यार रायान उठा म्हणल्यार आम्ही उठोवका तशीची देवाल मुखारी आम्ही सांगेत आमगेले म्हणून जाल्यार आमगेल ते प्रोप्रायटरशिप माईक आमगेल ते ओनरशिप माईक केदना आमकां आमगेले शरीराची आमगेले म्हणून आम्ही सांगता ती जाल्यार बद आमगेल वेते आमगेल म्हण जाल्यार आमकां ताजेर कंट्रोल आसूं का ते केदना हुशार ना जात म्हण आमकां सांगू जायना केदना हे देहातून आमकां भायर घालता देव म्हणून आमकां सांगू जायना ते देखून आम्ही आजे पट्टी ओनर्स माईक ओनर्स आम्ही लेखचे आम्ही आजे ओनर्स म्हणून जाल्यार हे ओनर्स नाही आम्ही या शरीराचे ओनर्स ताई नाही मागीर ना मी घराचे पुरा ते देखून कसं जात म्हळ्यार आम्ही एक मना करून घेवका प्रत्येकाचे ओनरांगा कृष्ण ते परमात्मा म्हणून आम्ही मना करून घेवका आणि तदनंतर देव कसं सांगता म्हळ्यार तागेले एनर्जीस तागेले शक्ती आपापीची भायर डिस्ट्रीब्यूट जाता कशी आम्ही एक उज्ज करताना ताजे लाईट आणि ताजे उजवाड आपापी येत की त्या प्रकार दावाले एनर्जी ते ब्युटी सगळं प्रत्येकांती आपापी येता रिफ्लेक्ट जाता 9वा अध्याय 18 श्लोक सांगला गतीर भरता प्रभु साक्षी निवास शरणम सुकृत प्रभव प्रलय स्थानम निदानम बीजमाव्यम प्रत्येकाचे गती तो गती प्रत्येकाचे भरता तो म्हळ्यार मेंटेन करचे ताणेची प्रत्येक ते देखून आम्ही मना करून घेवका कसले आम्ही इंटेलिजंट जावका इंटेलिजंट जावन देवूच हाजे प्रोप्रायटर म्हणून आम्ही ऍक्सेप्ट करका पंचाचे पॅराग्राफान तो तेची ताजे मूल देवूची हाजे ओनर देवूची हाजे नियंत्रक म्हणून आम्ही मना करून घेतली वे आणि तशें आमके एन्जॉय करूक राईट ना वे म्हूण निमगोचे पुरण तुम्ही तेवे सांगला ते दोन्ही पार्टान तो तेना त्यक्तेन भुंजीत मा गृधा कस्य स्विद्धनम म्हणून सांगला कशी आम्ही एन्जॉय करका आमके एन्जॉय करचे राईटच दावा दीव न्हू आमकां दावान दय केला दय कोरून आमगेले वांटो आमकां दिला एक गायक हांगा प्रभुपाद सांगता संती गायल मुखांतर आमकां दूध मेळटा गाय तण पुरा खावन आमकां पेंडी पुरा खावन दूध दिता जाल्यार ते गाय ते दंगेले दूध पितवे ना ते दावाल अरेंजमेंट गायल दूध मनुष्याक तशी ते दय केला ताणे ते प्रकार आम्ही कशी दावान बरोवन दवरला ते प्रकार आम्ही हे सृष्टींतू चोल नेवका आणि एक उदाहरण आम्ही एक घर जेव केली म्हणले क्या एक कामाचे ना काम केले घर केले सगळं ताण ते कष्ट भोगले म्हणून तागेल घर म्हणून सांगून घेतले तो ना तशीची आम्ही हे हांगा घर बंदयताना हांगा बरयला पळय पर्पटान तो मत्ती रूख पातोरो हे सगळं यूज करू पुरण ती म्हूण सांगून आम्ही माईक जावन हाजे प्रोप्रायटर म्हूण येता जाल्यार ईशोपनिषद हाजे आधार काढले म्हण जाल्यार आम्ही हाजे ओनर्स नाही खाली आम्ही ते पातोरू सिमेंट मत्ती रूख पुरा ಒಟ್ಟು करून एक कसं की एक शेप हाडयला म्हणून हांगा प्रभुपाद सांगता संती जाल्यार त्या प्रत्येक दावाले तशें जाल्यार आम्ही कशी यूज करका म्हळ्यार दावाक अर्पण करून यूज करका ते हांगा सांगता संती कित्याक म्हळ्यार हे मनुष्य सांगू पुरो मिगेल घर म्हणून एक पंत एकले ना सुमार जण आपण हांव बांदयलेले घर
मिगेल घर पळचे अंती म्हणून सांगली काही त्यांना ते आईल जणाले तू एक मंतार मनीस असेल काही तो सांगत काही उता मस्त वरस पुढे तुगेला आज जाणे आपयला मक्का याची गरले की मिगेल घर पळय म्हणून तुगेला आज गेल्लो तदनंतर तुगेला अण्णान सांगितले मिगेल घर म्हणून तुगेला आनवी गेल्लो नी मे आता कोण अस तो आमगेले म्हणून सांगेल तर मनीषू नांती तशेले हे घर कोणाले म्हणताना ते सांगले का फोटो एक परिभ्रम जत काही त्यांना सांगत काही तो मालगड मनीषो पळ्या भितर बसला तो कोळल घेऊन तागेल ये घर तो मात्र ते यस तो चेंज आयनी तागेल घर ये दिवशीची प्रभुपादान सांगू अशिले आम्ही कितले आमगेले म्हणल्यार तंतू ये कोणी जे होते कसले वस्तू आमगेले म्हणून सांगोन ती त्यांनी चोरलेल माल आमगेले म्हणत संती कशी म्हणल्यार प्रभुपादान सांगू अशिल केदनाय चार चोर आशिल्ले काही त्यांनी दुड्डू खंपून ओडे काट करून रानांत येऊन बेसता काही तेन्ना त्यांनी सांगता काही हे दुड्डू न्याय जावन एकल्याक वांटू का म्हणून ते दुड्डूची ताजी बेजाची चोरलेल दुड्डू न्याय नाही आणि ते तंतू न्यायार वांटूच कसले तशीची आम्ही खंयचे अंगा आमगेले कसले वस्तू ते ईशाले म्हणून मना करून घेतली ते 50% आमगेले काम जाल्ले आणि ते कशी आम्ही यूज करका म्हणून नेक्स्ट अंतू बागान सांगला कशी म्हळ्यार ते दावाक अर्पण करून आम्ही ते यूज करका म्हणून सांगला इत्याक म्हळ्यार ये ईशोपनिषद शास्त्र पुरा मनुष्यांक सांगिले मृगाक आणि सुणी मजरा सांगिल नाही म्हणून अंतू सम बरेल आपले इत्याक म्हळ्यार सुणी मजर त्या कಡೆ लढाई करून घेता काही आणि भोंकून आणि जोगळून घेता ती तांका ऍडवाइस करू का ईशोपनिषद साध्य ना देखून आम्ही इंटेलिजंट जावन आशिल्ले आम्ही मनुष्याना इत्याक म्हळ्यार आहार निद्रा भयमैथुनं च सामान्यमेतत् पशुभिर्नराणां धर्मो हि तेषाम् अधिको विशेषो धर्मेण हीन पशुभिर समाना म्हणूनच धर्म ते हायर कॉन्शियसनेस मनुष्याला मात्र अधिको विशेषो कोण ते देखून एन्क्वायर करता बदकसल धर्म म्हणून हे शास्त्र कोण शिकता तो इंटेलिजंट ते देखून शास्त्रान सांगला कसं म्हणल्यार सुणी मजरावरी हंगा दावाले या स्वತ್ತು म्हणून मना कोरून घेतले कोरून घेनतिले कोण जगळून घेता त्यांनी प्रयोजन नांती त्यांनी पशुभीर समान ते देखून ये अंगाचे वस्तू कसले ये सगळेची ईश्वर आले प्रोप्रायटरशिप प्रत्येक अंग ईश्वर आले म्हणून मना करून घेऊन हंगा तक्का अर्पण कोरका म्हळ्यार कशी आम्ही एक अशी एक देवस्थानाचे चमकल म्हणले क्या ओड एक देवस्थाना वचून ते रब्बू का रूम्स जे वसवे निमगेल्यार थंय समेत आम्ही ते पालन कोरका जाता तांगेले रूल्स देवस्थान बोर्ड अशे त्या कಡೆ हे केला कसले रूम्स पुरा बांधयला आम्ही राब येतवे म्हणून ते ಕೆಲವು रूल्स असता बायल मनशान विंगड राबका जाता दार्ल मनशान विंगड राबका जाता सकाळी 4 गंटेक मंगळ आरती येवका अंगाचे गार्डनाचे कंचे फूल काढूनच तशी मस्त तांगेले हे असता रूल्स तशीच ते प्रकार आम्ही जगत्तांतू ವಂಚಕ जल्ल्यारी दावान सुमार रूल्स केला आमगेले कोट आम्ही काणू विंगड जनाल कोट कसले आशे करनतिले विंगड जनाले कोट अंतू दय केलेले तांका तांगेलंतू हात घालनतिले आम्ही दावाक अर्पण करूक दावान हंगा प्रभुपादन सांगला
आम्ही खाली व्हेजिटेरियन्स जाऊन प्रेजन ना आम्ही डिवोटीज जाऊ का human race only human race human life alone is the life of responsibility आमक मात्र responsibility ते देखो नो दावा कर भगवद्गीतेचे 9वा अध्यायाचे 26th श्लोकांतो दावान सांगला पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्ति उपहृतम अश्नामी प्रयतात्मना सांगला त्या प्रकार आम्ही भक्ती डिवोटी जाऊ का काही दावाले डिवोटी जायन जाल्यारी आणि डिवोटी जायनातील वेदिक लिटरेचर पुरा आम्ही निग्लेक्ट केली म्हणून जाल्यारी आमगेले लाईफ इज व्हेरी रिस्की म्हणून सांगला भगवंताना हे ईशोपनिषदांतो ते देखो नो आणि आज कन्क्लूजन कसं म्हणल्यारी आम्ही पाप करनातिले आम्ही दावाले लॉ पुरा प्रकृतीचे नियम आम्ही कसं म्हणजे एक तक्का मॉल दिनतिले केली म्हणून जाल्यारी आमका देव खंडितची शिक्षा आमका मेळता ते प्रकार आम्ही जीवन चलेल्यारी कंचे एक आम्ही जगतांतो हे प्रकृती नियम चुकेल म्हणून जाल्यारी खंडित त्या मनुष्य नाश जाता म्हणून सांगला अंग कडेरी कन्क्लूजन अंतो आक उदाहरण जाऊन आमका एक पूड जाल्लेले एक सत्य घटने आम्ही पळया कसं म्हणल्यारी 2001 अंतू भुज हसल गाव अंतू अर्थक्वेक आयिले तुमका गोतस का पेपर पुरायला तज्जे पुढे एक बरस पुढे मोरवी म्हणून हे पेपर आयिले मोरवी म्हणून एक गाव अस सिटी गुजरात अंतू थंय मच्चू रिवर म्हणस मच्चू रिवर अंतू मच्चू म्हण एक न्हंय अस थंय डॅम अस मच्चू डॅम म्हणून ते डॅम एक पंता बेत्ता बेत्तून सगळे गावांतू लागगी पुरा उद्दा जावन हुट्टूची गाई गोरव मागीर मनुष्य तांगेल घर बिल्डिंग पुरा होळन वचून उद्दा पुरा भोरन चारी माळये वैरताय म्हशी गाई पुरा मडे पुरा पोवंत असता अशी नमने मस्त जणान मरताना तई कोणे नांती प्रति एकले मेल्ले अंती कोणे अकड़ निम्गोचे नांती एक मनीषु तो यवनो जाति तो ते वचून मेल्लेल मडे हंगा तुकुनु कोणेन उल्लैतल नांती म्हणू भांगर पुरा काणू कोणा काही कळना म्हणून सांगून तो वर्ता त्या भांगर ओर्न मग्गिरी हंग एत्तो कच्चांत येऊन कोणा काही कळनी म्हणून लेखून त्या भांगर पुरा विकून ओड एक ट्रान्सपोर्ट बिझनेस तो करता ते ट्रान्सपोर्ट बिझनेस करून तो मस्त दुड्ड करता मस्त दुड्ड करून ताका वार्डीक बायला चेरडून पुरा जावन तशीची मस्त बरस नंतर 2001 नांतू ते बुज्जांतू अर्थक्वेक येता तुम सगळं गोतस पेपर वाजिले कितले की घर पुरा ताज मुळा जण पुरा पोण मरतांती हो त्या वेळारी विंगड गावा वचून आशिल्लो गावा येऊन पळयताना तागेल घर पुरा गेल्ला तागेल बायल चेरडू पुरा जणे मेल्लेंती पोलिसांची येऊन तागेले मडे तागेल घर पळोवन तागेल मडे पुरा रेकग्नाइज करू सांगताना तो गुर्त धरता बायल चेरडू म्हणून आपणेले म्हणून तो गुर्त धरता बाय मडी सकड बाहेर घालताना तेन्ना त्या पोलिसांनी सांगता ती तंगेल अंगार आशिल्ले भांगार तुगेले कसं सकड आसता ते पुरा काडी म्हणता तेन्ना तो सांगता आजीक म्हाका कोणेय नांती मिगेल बायल चिरडून पुरा गेल्लेंती मिगेल माक्षिकी मुखारकी रोड कोणेय नांती एक पंता हांव मडे अंगार तुकोन आशिल्लो भांगर काणू म्हाका दोन्ही पंता मडे अंगार तुकोन भांगर काडचे धैर्य नात ते देखून हांव
कंप्लीट दावा शरण जाता कसं म्हणून कळली म्हाका इतिमितेने जाल्ला म्हणून कळला म्हाका म्हणून सांगता तशी आमका कोणी कळना इतर जणाले संपत्त इतर जणाले विंगड जणाले कोटा आम्ही स्वीकार केल्यार कोणाकय कळना म्हणून आम्ही लेखची मात प्रकृती खंडितची ताका जवाब दिता ते देखून हंग दावान तेन त्यक्तेन भुंजीत मागृदा कस्य स्विद्धनम म्हणून सम सांगला आमगेल कोटा आमका कसं असं की ते दावा अर्पण करून करका ते देखून कोण बुद्धोंत त्यांनी कसं करका ये ईशोपनिषद आम्ही तेचे आम्ही मना करून घेवचे ते ईशाले प्रोप्रायटरशिप आम्ही मना करून घेवन प्रत्येक तागेलेची म्हणून मना करून घेवन आम्ही तक्का आमका कसं जावका आमका कसं आशेस एन्जॉय करचे ते तक्क अर्पण करून दिवन ताण दिलेले प्रसाद म्हणले करून आम्ही हे करका म्हणून तेची भागवतांतू एका स्कंदाचे 5 अध्यायांतू देव सांगता एक ಗೊತ್ತಶೀಲ್ ಮನುಷ್ಯ ब्रह्मा लोकातून पाताळ ಅಂತ 14 लोकांतू मेळनातील एक सूक अस ताजी मक्षी वतालो आणि ते तुच्छ दावन आशिले अन्य सूक असपळ कशी आमका आम्ही आशी पावनी जाल्यार आमगेल कर्मा फला वंदून आमका दुःख येता ते प्रकार आमगेले कोटा दावान दिलेले सूक खंडित आमका येता ते सोदून वच्चे अगत्य ना आम्ही हे 14 लोकांतू मेळनातील सूक कंचे म्हणून ते सोदून वचका जालेले तेचांग सांगतास देव तस्यैव हेतो प्रयते तकोविदो न लभ्यते यद्भ्रमतामुपर्यदः तल्लभ्यते दुःखवदन्यतः सुखम् कालेन सर्वत्र गभीररंहसा इतलं सांगून एमेगेल 2 उत्तर अवंगा तात्कालिक जाऊन विराम दितास आम सांगेल कसली हे 2 उत्तर ऐकून तुमका कोणाकय पुणी कृष्णा वेरी ते ईश्वराल वेरी हे सगळे जगताचे आम्ही राबचे जगत ईश्वरा वेरी ईशा वेरी प्रीती चढ जाला म्हण जाल्यार ते मेगेल गुरु महाराजाले मेगेल वेर केलेला आशीर्वाद आणि आम सांगेल कसले चूकेस कोणाकय मना दुखला म्हण जाल्यार ते मेगेल अपराध म्हण लेखून घेवन अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तमा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा मस्त हरे मस्त